लोकसभेच्या पराभवानंतर मला विधान परिषदेची उमेदवारी दाखल जाहीर झालेली आहे विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या लोकसभा ही उमेदवारी बघताय का तसं मी बघण्याचं काही कारण नाही आणि तसं असेल तरी काय त्याच्यामध्ये अयोग्य नाही कारण जर पार्टीने एखादा निर्णय केला असेल भविष्याचा वेध घेऊन तर त्याच्यामध्ये काही अयोग्य नाही त्याच्यामध्ये योगदानच देण्याचा माझा सदैव प्रयत्न आहे राज्यसभेची उमेदवारी न मिळतात तुम्हाला विधान परिषदेत उमेदवारी किती आहे जास्त आनंदी आहे पंकजा महाराष्ट्र राज्य सरकारने यापूर्वी कॅबिनेट मध्ये एक प्रस्ताव तेरा सहकारी साखर कारखान्याचा पारित केला होता काल केंद्र सरकारने एनसीबी सरकारी मदत दिलेली आहे पंकजा मुंडे कुठे अन्याय केला जातो काय या संदर्भात काय सांगा याच्यावर मी आता काही सांगणार नाही आता मी स्वतः पण खूप आनंदात आहे की मला फॉर्म भरायचा आहे आणि मी त्याच गोष्टीवर फोकस करूया Yes. मैं आज मेरा विधान परिषद के लिए नाम निर्देशन दाखिल करने जा रही हूँ लोकसभा में बहुत अच्छी फाइट देने के बावजूद बहुत कम वोटों से हार आ, मुझे आ, का सामना करना पड़ा मेरे पार्टी के सर्वोच्च नेताओं ने जो निर्णय लिया है मैं उनका आभार व्यक्त करती हूँ सर्वप्रथम राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा जी हमारे नेता अमित भाई शाह देश के नए पूरे दुनिया के नेता हमारे प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी जी हमारे राज्य के नेता धर्मेंद्र जी फडणवीस हमारे प्रदेश के अध्यक्ष बावनपुरे जी हमारे प्रभारी सह प्रभारी हमारी कोर टीम के सारे मेंबर मैं सबका बहुत बहुत आभार व्यक्त करती हूँ कि ये अवसर मुझे आप दे रहे तो हैं नहीं राज्य में करना अच्छा लगेगा या देश में मैं देखिए नेतृत्व तो करना के बाद की बात है पहले तो मैं अभी संवैधानिक पद पर जा रही हूँ बहुत बड़े एक गैप के बाद तो मुझे मेरे राज्य में काम करने का अवसर मिला इससे मैं ज्यादा आंतरिक खुशी मुझे महसूस हो रही है क्योंकि चुनाव आ गए और चुनाव में कुछ योगदान संगठन के प्रति मैं दे पाऊंगी देखो राहुल गांधी है